नमस्कार. सुमन रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते, चला तर आपण ते पाहूया. तर लागणारं साहित्य बघूया. हे आहे तूप, मोठा 1 चम्मच. हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम, मनुके. हे इलायची पावडर आहे आणि हा खवा आहे. ही साखर आणि हे खिसून ठेवलेले गाजर आहेत. तुम्ही बघू शकता, छान असे मी खिसून ठेवलेले आहेत. हे बघा. तर मी गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. चला तर आपण गाजरचा हलवा बनवायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण गॅस स्लो ठेवायचा. त्यानंतर आपण टाकूया तूप. पहिल्यांदा आपण तूप टाकून घेऊया. गाजरचा हलवा बनवताना माझे गाजर आहेत अर्धा किलो. मी तूप घेतलंय 1 चमचा मोठा. मी थोडासा गॅस मोठा करते. तर आता आपण एक काम करू, जे आपले गाजर आहे किसलेले, ते आपण तुपामध्ये टाकूया. हे आपले पूर्ण अर्धा किलो गाजर आहे, ते छान मी किसलेले आहे. तुम्ही बघू शकता. आणि गॅसही आपला स्लोच आहे. आपल्याला स्लो मध्येच आपल्याला हे गाजर तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. छान असे तुपामध्ये गाजर परतलं पाहिजे. आणि आपण दूध मात्र एक साथ टाकायचं नाही. आपल्याला जसं लागेल तसं त्या पद्धतीने दूध थोडं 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 टाकायचं, एक साथ नाही टाकायचं. तुम्ही बघू शकता, तुपात भाजत असताना गाजर किती सुंदर दिसायला लागले आणि त्याचा कलर पण चेंज होतो. तर आपण बघू शकता, मस्त तुपामध्ये आपण जे खिसलेले गाजर आहेत ते भाजलेत ना, किती सुंदर कलर आले. तर आता आपण एक काम करूया, आपण थोडं थोडं करून त्याच्यामध्ये दूध ऍड करूया. दूध एक साथ जास्त टाकायचं नाहीये. मी आता पहिल्यांदा 1 ग्लास टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता, छोटा 1 ग्लास दूध टाकलेलं आहे मी. दूध टाकल्यानंतर परत एकदा छान असं परतून घ्या. हे बघा, असं छान हे करा आणि त्यानंतर एक 10 मिनिटासाठी झाकण लावून ठेवा. एक 10 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया, म्हणजे छान दुधामध्ये शिजेल. मग अजून कळेल आपल्याला की किती दूध लागेल म्हणून. तर एक 10 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवू. गोड नको म्हणून मी पाव किलो साखर घेतलेली आहे. मी थोडी थोडी करून टाकणार आहे, पूर्ण पाव किलो नाही टाकणार. मी पाव किलो साखर मध्ये अर्धा पाव साखर टाकली असेल. तर आता साखर टाकल्यानंतर परत साखरेचं पाणी होतं, त्याच्यासाठी परत आपल्याला एक 10 मिनिटं अजून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, साखर टाकल्यानंतर सुद्धा हे बघा कसं मस्त असं पाणी सुटलेलं आहे त्याला. तर आपल्याला छान गॅस थोडासा मोठा करून ड्राय करायचा आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा गाजर किती छान शिजत आहे. तर अजून आपल्याला अजून एक टाकायचं आहे, तो म्हणजे आपला पाव किलो खवा.
जो खवा आहे तो टाकूया आपण. अर्धा किलोसाठी मी पाव किलो खवा घेतलेला आहे. असं छान मॅश करून टाकूया. खव्यामुळे थिकनेस खूप छान येते आणि चव पण खूप छान लागते. मी थोडासा गॅस फास्ट ठेवलेला आहे. मला अर्धा किलोसाठी 1.5 ग्लास दूध लागलेला आहे. आपण 1.5 ग्लासच दूध टाकलेलं आहे, जास्त नाही. तर खवा टाकलेला आहे, तर आपण खवा असा छान मिक्स करून घेऊया. हे बघा, खवा टाकल्यानंतर अजून पाणी सुटायला सुरुवात होते, कारण आपण साखर टाकली आहे ना, तर साखरेचंही पाणी होतं. आता दूध आणि साखर, खवा हे सगळे एकत्र झाले की 1 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवायचं, कारण ते ड्राय झालं पाहिजे. मेन आहे ड्राय होणं. तर त्याला छान असं मिक्स करून, खवा वगैरे मिक्स करून 1 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तुम्ही बघू शकता खवा किती छान असा मिक्स झालेला आहे. आणि आता आपण एक काम करूया, 1 10 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया, कारण हे ड्राय झालं पाहिजे. आणि थोडंसं गॅस फास्ट करूया. मी स्लो ठेवलेला, तर मी गॅस फास्ट केलेला आहे आणि थोड्या वेळासाठी म्हणजे 10 मिनिटासाठी झाकण लावून ठेवत आहे. 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलं होतं. बघा, 10 मिनिटानंतर आपण काढले. मस्त आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आणि गाजर तुम्ही बघू शकता किती सुंदर शिजलेलं पण आहे आणि किती सुंदर ड्राय झालेलं आहे. सगळं आपण खवा वगैरे टाकलं, सगळं पूर्ण मेल्ट झालेलं आहे. तर आता आपण काम करूया, एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती ड्राय छान झालेला आहे आपला गाजरचा हलवा. हे बघा, तर तुम्ही बघू शकता आपण बाउलमध्ये काढलेला आहे. तर आता आपण एक काम करूया, त्याच्यावरती आपण छोटा चमच विलायची पावडर टाकूया. विलायची पावडरने काय होणार, मस्त असा छान वास येईल. किंवा मस्त मी विलायची मस्त अशी कुटून ठेवली होती. अशी छान आपण विलायची पावडर टाकूया. तुम्ही पाहू शकता मी असे सगळीकडे टाकलेली आहे. हे बघा. आणि त्यानंतर आपण आपले जे ड्रायफ्रुट्स आहेत ते टाकूया. काजू घेतलेत मी, काजू, बदाम, काळे मनुके असे सगळे मिक्स असे ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. तुम्ही बघू शकता आपला असा मस्त गरमागरम हलवा तयार झालेला आहे. आपण त्यावरती इलायची पावडर टाकलेली आहे आणि मस्त असे ड्रायफ्रुट्स टाकलेले तुम्ही पाहू शकता. काजू, बदाम, काळे मनुके असे मस्त त्याच्यावर टाकलेले आहेत. थंडीच्या दिवसात तुम्ही गरमागरम गाजरचा हलवा नक्की करून खाऊन बघा. तर तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा गाजरचा हलवा झालेला आहे. जर माझ्या गाजरच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि लाल बटनवर क्लिक करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा, खुश राहा आणि मजेत राहा. थँक्यू.